ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असो विठ्ठल नामाचं गजर आणि भक्तिमय वातावरणात गोंयभरच्या वेगवेगळ्या वाठारांतल्या विठ्ठल मंदिरांनी आषाढी एकादस व्हडा उमेदीन मनयली। भाविकांनी सकाळच्यान देवळांनी वचून विठुरायाचो अभिषेक केलो जाल्यार पुराय दिसभर एकादशी निमतान वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केल्लें आसा। मजगती पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या देवळात आषाढी एकादशी निमतान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हांणी घरकान्नी सयत भक्तिभावान महापूजा केली। माझे नाव श्वेता तीर्थराज पुजारी। मी श्री विठ्ठल रखुमाई शाळेत शिक्षिका म्हणून काम करते। सर्वप्रथम सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा। दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेतसुद्धा एकादशी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा केला। आमच्या शाळेत पारंपरिक म्हणजे खूप वर्षे झाली दिंडी हा उत्सव आम्ही साजरा करतो। आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदा मुलांना वेगवेगळ्या संतांच्या वेशभूषेत किंवा वारकऱ्यांच्या वेशभूषेत मुलांना यायला सांगतो आणि मुले त्याप्रमाणे मोठ्या उत्साहाने आनंदाने आपल्या पालकांबरोबर आमच्या शाळेत या दिंडी उत्सवात भाग घेतात। सर्वप्रथम श्री विठ्ठल नामाच्या गजराने आम्ही दिंडीला सुरुवात केली। नंतर इयत्ता 4थीच्या मुलांनी छानपैकी माऊली या नृत्यावरून डान्स केला। नंतर लहान मुले तसेच आमची 1ली ते 4थीपर्यंत मुले आपल्या पालकांसोबत आमच्या शाळेकडून ते कारापूर 30पर्यंत तसेच तिकडनं या पांडुरंगाच्या देवळापर्यंत विठ्ठल नामाचा गजर करीत मोठ्याने विठ्ठल नामाची गाणी म्हणत आम्ही या प्रांगणात जमलो। प्रांगणात जमल्यानंतर परत एकदा आम्ही आमचा जो डान्स होता माऊली माऊली या मोठ्या गजराने मुलांनी मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला। दिंडीवारी पंढरपूरपर्यंत का आम्ही जाऊ शकत नाही मुलांना घेऊन, पण दिंडी म्हणजे काय, वारकरी हे कसे गोव्याहून पंढरपूरपर्यंत जातात हे प्रत्यक्ष आम्ही त्यांना अनुभवू। या छोट्याशा प्रकल्पातून आम्ही मुलांना दिंडीचा अनुभव आमच्या शाळेकडून तो इथपर्यंत आम्ही मुलांना स्वतः प्रत्यक्ष अनुभवातून त्यांना अनुभव दिला। या प्रकल्पातून दिंडी म्हणजे काय, म्हणजे वारकरी कसे जातात दिंडीला त्याचा प्रत्यक्ष अनुभव, वारकरी स्वतः कसा अनुभव घेतात, म्हणजे याच्यातून आम्ही मुलांना सहभावना सहबंधुता आणि आमचे सण आम्ही कसे साजरे करतो याची एकात्मता आणि समभाव याची मुलांना जागरूकता निर्माण करतो। या देवाकडे या पांडुरंगाकडे आमची एकच मागणी आहे, आमच्या शाळेचं नाव अशाच प्रकारे मोठं कर आणि अशीच आम्हाला आमच्या मुलांचे आमच्या सगळ्या पालकांचे PTSMचे आरोग्य आयुष्य भरभराटीचं होऊ दे आणि आम्हाला अशीच प्रेरणादायी अशीच स्फूर्ती देऊन असेच आम्हाला नवनवीन कार्यक्रम आमच्याकडून घडू दे या पांडुरंगाकडून अपेक्षा। बोला पंढरीक वरदे हरी विठ्ठल श्री रामकृष्ण हरी। माझे नाव मंदार विनायक मराठे। मी इयत्ता 4थी ब वर्गात शिकतो। माझ्या शाळेचे नाव श्री विठ्ठल रखुमाई सरकारी प्राथमिक शाळा आणि मला याचा आनंद आहे की आमच्या शाळेचे सुद्धा नाव विठ्ठल रखुमाई आहे। आज आपण इथे मोठ्या उत्साहाने जमलो आहोत। आज आम्ही 4थी अ व ब वर्गाने इथे दिंडी व रिंगण सादर केले। इथे खूपसे भक्त विठ्ठलाच्या दर्शनाला येतात। आम्ही सुद्धा गेल्या वर्षी विठ्ठलाच्या देवळात जाऊन दर्शन केले होते। धन्यवाद। गोव्यातल्या प्राचीन असे विठ्ठल मंदिर जे बदलापूर अशा या प्राचीन मंदिरात मूर्तीचे आज दर्शन लोकांना या संसदेच्या मोठ्या उमेदीने आणि हर्ष उल्हासात पहाटेपासून येत असत।
या सगळ्या भक्तांचे मनपूर्वक असं स्वागत करता अभिनंदन करता आभार मानता. आज विठ्ठल भक्त जे पंढरपुरा पावू शकना असे प्रति पंढरपूर असे बांधणारे हे देवस्थान अजून आमच्या गोंयांतले प्राचीन मंदिर जे मंदिर आसा अशा या स्थळाचे आज भक्त मोठ्या आनंदान उत्साहान आई वारी करून गोंयाच्या वेगळ्या वेगळ्या भागांतून या स्थळाचेर येता. आमची चंद्रभागा अशी बांधणारी आमची वाळवंटी नदी या नदीचे स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. आज आमच्या भाविक भक्त जे पंढरपुरा वयता त्याच भक्तांच्या आग्रह असतो. आज आमचे अनेक भक्त जे पंढरपुरा पावूंक शकना ते आज ह्या सणा थळार येवन आपले दम देवाकडे प्रार्थना करतात. आज या सगळ्या भक्तांचे आमच्या पांडुरंग विठ्ठलाचे आशीर्वाद खंडीत लाभचे असे हांव प्रार्थना करता. आज देवाच्या आशिर्वादान लोकांच्या मनात देवाविषयी भक्तिभाव इतलो वाढलेला आसा की पायी वारी करून पंढरपुरा वचणारे लोक असंख्य असे लोक लाखो लोक आज ह्या देवाच्या आशिर्वादान या भक्ती मार्गाचेर लागलेले आसा. तशेंच अनेक आमचे युवक युवती ह्या भक्ती मार्गाक लागून आमच्या पांडुरंगाच्या दर्शना खातीर पायी वारी करतात. अशीच ही देवाची अपरंपार माया या सगळ्या जनांचेर लाभत रावची आणि देवान ह्या सगळ्या जनांक आपल्या भक्तीचे आशीर्वाद खंडीत दवरचे अशी इच्छा व्यक्त करतात. राम कृष्ण. आजच्या आषाढी एकादशीच्या सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा. आजच्या मुहूर्तावर विभा हिरवीवार हायस्कूलची जी दिंडी निघाली ती शाळेतून आली आणि पूर्ण बाजारात रिंगणी घालून मुलं असली मुलांच्याबरोबर पालक शिक्षकही अगदी तल्लीन होऊन नाचत होते. आणि ज्या ज्या भक्तांना विठ्ठलाच्या भक्तांना पंढरीची वारी करता आली नाही, ज्यांना पंढरीच्या दिंडीत सहभागी होता आलं नाही, त्यांना आजच्या या दिंडीत सहभागी होऊन तो आनंद लुटता आला. याच निमित्तानं मुलांना दिंडी भजन गजर या सर्वांशी परिचित करण्याचाही उत्तम असा एक प्रयत्न झाला. आणि त्यात सर्व विद्यार्थी शिक्षक पालक व इतरही सत्तरीतील अनेक नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. सर्वांस पुन्हा एकदा आषाढी एकादशीला शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
आज आषाढी महाएकादशी त्या निमित्तान संपूर्ण विठ्ठल रस्त्यात मंगलमय अशा शुभेच्छा. क्षेत्र विठ्ठलवाडी अंताबाद म्हापसा या ठिकाणी असलेल्या शतकोत्सव साजरा करत असलेल्या आपले विठ्ठल रखुमाई देवस्थान गेल्या वर्षापासून वारी माझ्या पांडुरंगाची व उपक्रम आषाढी एकादशीचा चालू केलेला असा आणि आज सकाळी विधियुक्त अशी रथाची पूजा झाली आणि आमचे ज्येष्ठ पुरोहित राजू केळकर यांनी श्रीफळ वाढवून या वारीचा प्रारंभ केला. आम्ही आज पळयतात की सगळे लोक आज विठ्ठलमय झालेले असा, विठ्ठल भक्ती सगळे स्मरण जमलेले असा, स्मरून गेलेले असा आणि 28 योगे श्री विठ्ठल रखुमाई आज भक्तांच्या भेटी खातीर आसुल्लो असता आणि आज आषाढी एकादशी असो एक क्षण असा की आम्ही सगळे भक्त अत्यंत मंगलमय, आनंदीमय, चैतन्यमय रूपान आम्ही पांडुरंगाच्या भेटी खातीर वयतात आणि आजचो हो दीस जो आषाढी एकादशी असा त्या दिसा सगळे विठ्ठल माऊली आज या वारीन सहभागी झालेले असा. आम्ही आज पळयतात की गोंयांतले कितक्योशोच वारी पंढरपूर गेलेले असा, 350-400 किलोमिटराचो अंतर पार करून आणि आज ज्यांका शक्य ना असे सगळे जण या वारी माझ्या पांडुरंगाच्या या वारीन शतपावला चलोवच्यात सहभागी झालेले असा. हो एक आनंदाचो मंगलमय असो क्षण असा आणि या क्षणान आम्ही पळयतात की लहान भुरग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत तो पुरुष असतलो, महिला असतली, युवक असतले, युवती असतली, हे सगळो जो लोक असा विठ्ठल माऊली भक्त असा ते आज वारीन आमकां सहभागी झालेले दिसता आणि ही वारी मंगलमय अशी असा. सगळे सहभागी झाल्याबद्दल सगळ्या वारकऱ्यांचे हांव आभार मानता आणि अशाच प्रकारचो आमकां सातत्यान तेंच्यांनी सहकार्य करचे जेणे करून हो उत्सव मोठ्या अनेक उत्सवान साजरो करून जातलो. आता विठ्ठल मंदिरान लघुरुद्र महाभिषेक जातलो, त्यानंतर 9 ते 1 पर्यंत सुवासिनी ज्यो आसात तांकां गाभाऱ्यान आमी सोडटा, तांकां स्वहस्ते तेंच्या कडसून अभिषेक जातलो. तशेंच सांजे 3:30 सुमार विष्णू सहस्त्र नाम जातलो आणि भजनी सप्ताह जातलो आणि ह्या उत्सवाची संगता जातली. सगळ्यांक पुनश्च एकदा रामकृष्ण.